अनुजा जाधवच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 स्वागत। आज माझा धीर प्रथमेश याचा लग्नाचे तांदूळ निवडण्याचा प्रोग्राम आम्ही चालू करत आहोत, तर तो आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत। तर कंटिन्यू राहा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा। आम्ही थोड्याच वेळात तुम्हाला हा प्रोग्राम दाखवत आहोत। बोल ना, बोल, सुरुवात कर बघ। कोण नाही येणार आहे?
तांदूळ निवडतात सगळ्या बायका, काय मजा करतात म्हणून सांगू. आणि हा तर त्या बायकांबरोबर मस्त भांडतोय वगैरे सगळं. संध्याकाळच्या हळदीची तयारी झाली आहे. सगळे बायका जेवणाला लागल्यात. अजून हे घरातलेच आहेत, अजून बाहेरच्या बायका येणार आहेत. लाईक शेअर सबस्क्राईब